नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं आमच्या कोकण दरबार या मराठी रेसिपीच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे। आजची रेसिपी आहे गोकुळाष्टमी स्पेशल गोपाळकाला। त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेली काकडी 2 चमचे, अर्धा कप दही, अर्धा कप मुरमुरे, अर्धा कप लाह्या, अर्धा कप जाडे पोहे, 2 चमचे डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर आवडीप्रमाणे, 2 चमचे चणा डाळ भिजवलेली, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तूप, 1 मिरची बारीक चिरलेली, अर्धा चमचा किसलेलं आलं, अर्धा चमचा साखर, मीठ चवीप्रमाणे आणि चिमूटभर हिंग। प्रथम आपण पोहे 2 ते 3 वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे आणि 5 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचे। बाउलमध्ये दही, साखर, मीठ एकजीव करून घेणे। त्यानंतर या मिश्रणामध्ये पोहे, मुरमुरे, लाह्या, डाळिंबाचे दाणे, काकडी, कोथिंबीर, चणा डाळ हे सगळं साहित्य घालून मिश्रण मिक्स करून घेणे। मुरमुरे किंवा लाह्या जर थोड्या मऊ असतील तर पॅनवर थोड्या गरम करून घ्याव्या, नाहीतर त्या खाताना चिवट लागू शकतात। इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे केळं, सफरचंद किंवा पेरूचे बारीक तुकडे करून ॲड करू शकता। त्याने तुमच्या काल्याला आणखीन चांगली चव येईल। तुमच्या आवडीप्रमाणे या मिश्रणामध्ये तुम्ही 2 चमचे किसलेलं ओलं खोबरं सुद्धा घालू शकता। इथे मी फोडणी पात्रामध्ये तूप गरम करून आणलं आहे। त्यामध्ये जिरं, हिंग, किसलेलं आलं चमच्याने एकत्र करून मिश्रणामध्ये ओतणे आणि चमच्याने सगळा काला एकत्र करून घेणे। अशा प्रकारे गोकुळाष्टमी स्पेशल गोपाळकाला रेसिपी बनवून तयार आहे। हा गोपाळकाला चवीला खूपच छान लागतो आणि पौष्टिक सुद्धा असतो। ही रेसिपी तुम्ही या गोकुळाष्टमीला नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा। तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।